मूवीज मध्ये आपण पाहतो म्हणजे होम ड्रिंक तर माहित नाहीये त्याची मिनिंग काय. आणि तुमचं नैवेद्याचं ताट पण नसेल तर काय बोला काय बोला कॉन्ग्रेचुलेशंस बोला. Congratulations, Revatee and Rajan, जो हमारे सामने खड़े हैं बट हमको नहीं दिख रहे हैं. दिख गए. Congratulations. और कुछ बहुत खुश है, बहुत सुंदर हाउस है. हाय राकेश, बार बार आएंगे पार्टी करने लगातार.